अरे होईना होतं आणि तो परत आलो कोण रे सुरोपू धावत्यान सांगता येईल तो परत आलो होईना तो परत आलो कोण कोण सुरोपू अरे आम्ही धावताय अरे युके धावताय मी धावताय तो परत आलो थिएटर आणणार युके आणि तुम्ही धावणी सॉन युके वयताले अरे लुईस बच्चन धावण येऊन आपलं युके लुईस बच्चन धावण नाही येईल म्हणून तुम्ही धावताय अरे लुईस बच्चन धावण येईल म्हणून तुम्ही धावताय आणि तो लुईस बच्चन त्याच्यानं किती करून जातात धावपा गरज ना अरे तिकेटी बिकेटी शोभल्यो विजा बिजा येईल आम्ही डायरेक्ट गोंय एअरपोर्टार युके वयताय डायरेक्ट किती सांगते रे 5 तारखेर आता आणि धावना काय धावना काय पहिली मातली नी बोरी खबर आहा बरे तेन्ना म्हणजे खबर ना 8 तारखेर सडबरी प्रायमरी स्कूल वेम्बली 16:30 आणि 9 तारखेर 2 फेदरस्टोन हाय स्कूल साउथ हॉल आणि 10 तारखेर मॅक्टा हॉल लिंडन 4 वरांचेर म्हज्या युकेच्या गोंयकार भाव भयणांनो तयार रावा पळोवंक फड्डे बाकरूचो म्हजो कॉमेडियन दोमिनिकाचो तिया तो परत आयलो